हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. शुभूज कुकिंग अड्डामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल, माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनच्या बटनला नक्की क्लिक करा. आता आपण रसमलाई केक बघतो आहे. याही आधी आपण रसमलाई केक बघितलेला होता, पण प्रत्येक वेळेला डिझाईन वेगवेगळी असते, त्यामुळे हा वेगळ्या डिझाईनचा रसमलाई केक. ते 3 पार्ट करून घ्यायचे. हे आहे रसमलाईचं मिल्क. सगळ्यात पहिले आपण कडेने करून घ्यायचं. हे बघा, माझ्या व्हिडिओमध्ये बघा, मी कडेने करून घेते. पण आपल्या ज्या कडा असतात त्या थोड्याशा कडक असतात मधल्या स्पॉंजपेक्षा, त्यामुळे त्या आधी सॉफ्ट झाल्या की मग बाकीचा केकही सॉफ्ट व्हायला लगेच मदत होते. आता याच्यामध्ये क्रीम घालून घेऊयात. ही माझी कालच्या केकची शिल्लक राहिलेली क्रीम, जसं की मी तुम्हाला सांगते नेहमी की मी ती यूज करत असते. जर आपण ही क्रीम शिल्लक राहिलेली आईस्क्रीममध्ये डेझर्ट बनवलं किंवा आईस्क्रीममध्ये यूज केली तर मग फायदा काय ना. आपण बिझनेस पर्पज करतो आहोत हे सगळं, तर मग फायदा काय. त्यामुळे ह्याचा यूज पण झाला पाहिजे. जर तुमच्याकडे खूप शिल्लक राहिली ही क्रीम, तर एकदा फक्त जस्ट बीटर फिरवून घ्या आणि स्मूथ करून घ्या. म्हणजे थोडी आहे म्हणून मला गरज नाही वाटत त्याची. ओके, आता याच्यामध्ये पाणी सगळं काढून घ्या. म्हणजे दूध, रसमलाईचं दूध सगळं काढून घ्यायचं. आता हा जो वरचा लेअर कट केलेला होता तो आपण उलटा ठेवून घ्यायचा. या जागा फिल करून घ्यायच्या. हे लक्षात ठेवायचं, या जागा कायम, ही जी गॅप असते ना ती कायम फिल करून घ्यायची. पुन्हा कडेने सोकिंग करून घ्यायचं. कधीही रसमलाईच्या केकला ना पाण्याचं सोकिंग नाही करायचं. आता पुन्हा क्रीम. केक जेव्हा आपण सुरुवातीचं आयसिंग करत असतो त्या दरम्यानच आपण शक्यतोवर फिनिशिंग करायचा प्रयत्न करायचा. म्हणजे नंतर आपल्याला जास्त फिनिशिंगसाठी एफर्ट्स नाही घ्यावे लागत. आता हा लास्ट लेअर. पुन्हा इथून आपल्याला गॅप आहेत त्या फिल करून घ्यायच्या.
आहे पुन्हा मिल्कचं सोपं. हाफ kg केक असेल आपला तर ऑलमोस्ट आपल्याला पाव किलो रसमलाई लागते. झालं क्रम्बल कोट रेडी. तुम्ही बिगनर्स असाल किंवा नवीन शिकत असाल तर असा केक बनवायचा, याला क्रम्बल कोट म्हणतात. हे असं क्रम्बल कोट करायचं आणि फ्रीजमध्ये तुम्ही 15 ते 20 मिनिटांसाठी सेट करून द्यायचं. मग आपले क्रम्बल्स बाहेर निघत नाहीत आणि केक सेट व्हायला किंवा केक फिनिशिंगला आपल्याला वेळ लागत नाही. पण आता मला सवय झालेली आहे, सो मी डिरेक्टली करून घेते. सुरुवातीला थोडीशी क्रीम लावून पुढे पुढे हात घेत जायचं, मागे पुढे बघा. हे बघा केक बनवताना घाई करू नका. किंवा असं बरेचदा असं होतं, कमेंट्स येतात की तुम्ही किती स्लो काम करत आहात. ठीक आहे ना, स्लो तर स्लो. काम होणं महत्त्वाचं आहे आणि त्याला फिनिशिंग येणं महत्त्वाचं आहे. आता मी तुम्हाला शिकवते म्हणून माझा हात इतका स्लो चालत असतो, पण जेव्हा मी एकटी बनवत असते, जेव्हा शूट नसतं चालू, रेकॉर्डिंग ऑन नसतं, त्यावेळेला फास्टमध्ये काम होतं. पहिले स्क्रॅपर घेऊयात. असं स्क्रॅपर ठेवायचं, थोडंसं बेंड करायचं, जस्ट हे बघा एक्स्ट्राची आपली क्रीम निघून येते. ते झालं की हे ट्रायंगल किंवा कोन तो घ्यायचा, तो पण थोडासा क्रॉसमध्ये ठेवायचा. जोपर्यंत आपल्या त्या लाईन्स नीट येत नाहीत तोवर आपल्याला त्याच्यावरती फिरवायचंय. जेव्हा असं वाटेल की लाईन छान आलेल्या आहेत तेव्हा ते स्टॉप करायचं. ओके, त्याला आपण फिनिशिंग करून घेऊया. माझ्या आवडत्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. टिंग टॉंग. इथपर्यंत समजलं. आता आपल्याला मी हा 1M नोझल घेतलेला आहे. 1M त्याच्यामध्ये येलो कलर घालून घेते. त्याआधी अजून एक टेक्निक राहिली आहे ती दाखवते.
थोडंसं न्यूट्रल जेल घेते. दोन चमचे घेतले, जास्त नाही घेतलं. त्याला पाणी घालून घेऊया त्याच्यामध्ये. असं फ्लोईंग झालं पाहिजे. हे बघा. ओके, त्याच्यात मला येलो कलर हवा आहे. इथे मी कट मारून घेते. मला जस्ट एक ड्रॉप सोडायचा आहे. थोड्या अंतरावरून एक ड्रॉप सोडते. बघा किती छान, सिंपल आणि सोबर. एवढं जरी तुम्ही केलं आणि चॉकलेट्स ठेवले किंवा थोडेसे रसमलाईचे बॉल ठेवले ना, तरी पण केक एक वेगळ्या लेवलला जातो. तर 1 mचा नोझल जसं मी मगाशी म्हणाले तो, त्याच्यामध्ये थोडासा येलो कलर मी घालून घेते. मी लिक्विड कलर घेतलेला आहे. तुम्हाला जेल कलर हवा असेल तर तुम्ही जेल कलर देखील घेऊ शकता. आता ही क्रीम याच्यामध्ये घालून घेते. हवा काढून घ्यायची आधी. जास्त क्रीम एका वेळेला घेऊ नका, नाहीतर आपल्या बॉडीतली हीट त्या क्रीम मध्ये मिक्स होऊन जाते. आता ह्याच्याने जस्ट ड्रॉप करून घेते मी. ओके, आता हा 14 नंबरचा नोझल घेतलेला आहे मी. 14. ओके, त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं राहिलेली क्रीम याच्यात घालून देते. मागची बाजू कोणती आहे ही, इथून आपण स्टार्ट करूया. तुम्हाला दिसावं म्हणून मी असं करते आहे. तुम्हाला वाटेल की असंच बनवायचं असतं का काय. समजलं एवढं.
ओके, आता हे रसमलाईचे बॉल्स आहेत ते आपल्याला ह्याच्यावरती ठेवून घ्यायचे. किती आहेत? 1 2 3 4 5 6. जर आपल्याला असं वाटलं की आपले बॉल कमी पडतात आपल्याला, तर एखादा बॉल कट करून घेतला तरी चालेल. त्याच्यात आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या पिस्त्याचे काप. यावर आपल्याला ना चांदीचा वर्क लावून घ्यायचा आहे. निघालाय आत्ता माझ्याकडून. आत्ता आपण तसाचा तसा लावू. खूप कॉस्टली असतो तो. एका केकला ह्याच्यामध्ये 2 किंवा 3 केक होतात एका ह्या पेपरमध्ये. वेगळा गेटअप आला ना. मला दाखवते मी. आपला केक रेडी झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. अजून वेगवेगळे असेच केक मी घेऊन येईल. तोपर्यंत माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनच्या बटनला नक्की क्लिक करा. जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चलो मी आता निघते. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची आणि कुटुंबाची.